पहिल्या पावसातील ती पहिलीच भेट. सारी रेंगाळलेली फुले दवबिंदूंसमवेत लाजत होती. पावसाच्या प्रत्येक थेंबाने उमलून निघाली होती. झाडाच्या प्रत्येक सावल्या कुठेशाच हरविल्या. त्यामुळे गंधाळलेल्या फुलांसमवेत हिरवळलेल्या तृणांनी मला चिंब भिजवले. आकाशातील येणारा प्रत्येक थेंब हा पारदर्शक होता, तरी छत्री नसल्याने नजर वर येत नव्हती. त्यावेळी फुलांचा गंध, पानांची हिरवळ आणि पावसाच्या थेंबाशिवाय दूरदूरवर कुणीही नव्हते. मी आणि माझ्या हातातील भिजलेली पुस्तके आणि त्या पुस्तकातील माझ्या स्वप्नातल्या परीचा भिजलेला फोटो. तो फोटो पाहत मी तिच्या आणि माझ्या नात्याचे धागे विणत होतो. एवढ्यात ती माझ्या समोरून, डोळ्याचे मिटून उघडणाऱ्या पापणीसमोरून अलगदशी आली. ती त्या पांढऱ्या शुभ्र धोधो पावसातून, स्वच्छ रस्त्यावरून, निर्मळ पाण्यातून, अनवाणी पायातील पैंजणांसह चिंब भिजत होती. पावसाचा अंदाज घेता ती माझ्या समोरील झाडाखाली येऊन उभी राहिली. त्यावेळी तिच्या केसातून गळणारे पाण्याचे थेंब तिच्या ओठांना स्पर्श करत होते. पापण्यातून येणारे पाणी तिच्या मुलायम गालावरून हळूचसे पळत होते. तिचे ते दृश्य पाहून माझ्या ओठांसह मनसुद्धा निशब्द आणि डोळे स्तब्धच राहिले. त्या भर पावसात पाना फुलांसह आम्ही दोघेच भिजत होतो. ती मुकी पाने फुले आणि मी नाईलाजाने भिजत होतो. पण ती मात्र छत्री असूनही मुद्दाम भिजत होती. कदाचित तिला या पावसाचा आनंद मनसोक्त लुटायचा होता. मी वारंवार माझ्या हातातील घड्याळ पाहत होतो. त्यावेळी बहुतेक तिला वाटले असावे की मला कॉलेजला जायला उशीर होतोय. पण मी तिच्यासमवेत आपल्याला किती वेळ घालवता येईल याची मोजणी करत होतो. माझी ही वेडी परी छत्री घेऊन माझ्या हळूच जवळ आली आणि म्हणाली, जर तुला उशीर होत असेल तर तू माझी छत्री घेऊन जाऊ शकतोस. तिचे ते मधुर शब्द ओठातून हळूच येऊन माझ्या कानात अलगद शिरले. हे शब्द ऐकून मी तिला म्हणालो, तुझा चेहरा माझ्यासाठी आणि माझा चेहरा तुझ्यासाठी अनोळखी आहे, त्यामुळे मी छत्री नाही घेऊ शकत. त्यानंतरचे तिचे ते मधुर बोल माझ्या स्वप्नपूर्तीसाठी पुरेसे ठरले आणि यानंतर आमच्या मैत्रीची सुरुवात झाली आणि या मैत्रीचे रूपांतर हळूहळू कळत न कळत प्रेमात झाले. खरंच या भेटीची आठवण हृदयाच्या काळजात कायमचीच बसली. पहिल्या पावसातील ती पहिलीच भेट.